हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, या भागात आपण शटल टॅटिंग म्हणजे काय आणि त्याचे काय काय उपयोग करतात, त्याच्यापासून काय काय बनवता येतं आपल्याला आणि ते कसं करायचं इथे हे शिकणार आहे. तर इथून आपले काही ट्युटोरियल्स असे असणार आहे की ज्यात आपण टॅटिंगचे वेगवेगळे टेक्निक्स शिकणार आहे. तर टॅटिंग म्हणजे काय, तर आपण एक प्रकारची ही विशिष्ट गाठ आहे जी आपल्याला या शटल्स म्हणतात याला, तर या शटलद्वारे करता येते. यात दोरा असा गुंडाळून. तर ही जी लेस केलेली दिसते तुम्हाला, ही शटलनी केलेली आहे. तर अशा सुंदर सुंदर लेसेस आपल्याला शटलनी करता येतात. आणखीन मी काही नमुने दाखवते तुम्हाला. ही एक रुमालाची लेस शटलनी केलेली आहे पहा. ही दुसरी रुमालाची लेस पहा किती नाजूक दिसते ही. तर ही लेस शटलची केलेली आहे. नंतर ही दुसऱ्या लेसचा एक नमुना आहे, अगदी सिंपल छोटीशी 2 रंगी लेस आहे. तसेच 2 रंगी आणखीन एक सुंदर रुमालाची लेस केलेली आहे पहा. ही अशी सुंदर 2 रंगी रुमालाची लेस केलेली आहे शटलनी. यावर असा पी लिहिलेला आहे. ही पण एक विशिष्ट प्रकारचा हा टाका आहे, टेक्निक आहे. तर असे वेगवेगळे टेक्निक्स आपण इथे शिकणार आहे. नंतर ही एक ओनियन स्टिच आहे यातली शटलची, ही पण आपण शिकणार आहे. किती सुंदर दिसते पहा. तर असे वेगवेगळे प्रकार. आणखीन आपण काही लेसेस आहेत, या अनेक लेसेस केलेल्या आहेत मी. ते काही माझजवळ आहेत सध्या, काही दिलेले आहेत कोणाला, त्याचे नाही आहेत माझं. त्याचे फोटो मी शेवटी शेअर करेन तुमच्यासोबत. याचे असे सुंदर सुंदर ज्वेलरी सुद्धा करता येते. जशी ही ज्वेलरी पहा, ही कानातली, ही शटलची केलेली आहे. ही दुसरी कानातली शटलची केलेली आहे. असेच सेट केलेला आहे पूर्ण गळ्यातला आणि कानातलं सुद्धा आहे. तर त्याचे फोटो मी तुमच्याशी शेअर करीन. तर असे वेगवेगळ्या गाठींची सुंदर नाजूक असे डिझाईन किंवा लेसेस किंवा ज्वेलरी आपल्याला करता येते. याचे असे गोल टेबल मॅट सुद्धा केलेले आहेत. तर ते सगळे माझ्याजवळ आता नाही आहेत, पण आपण करू शकतो. तर आपण या सुंदर कलेबद्दल जाणून घेऊया. पहिल्यांदा आपल्याला जाणून घ्यायचं आहे की शटल म्हणजे काय, त्यासाठी आपल्याला काय काय लागतं, कोणती दोरा कोणता लागतो वगैरे. ती शटल हे आपल्याला 1 रंगात किंवा 2 रंगात सुद्धा करता येतं. पहा इथे हे 2 रंगात केले आहेत दोन्ही डिझाईन आणि किती सुंदर दिसतात पहा 2 रंगाचे. शटल इतकं नाजूक आपल्याला कुठलंच काम सापडणार नाही. क्रोशेत सुद्धा लेसेस होतात, पण त्या इतक्या नाजूक शटल सारख्या दिसत नाही. शटल हे अतिशय सुंदर आणि नाजूक अशी कला आहे. तर ही आपण आता शिकायचा प्रयत्न करूया. आता शटल्स म्हणजे काय, तर पहिल्यांदा शटल म्हणजे हे असे 3-4 माझ्याजवळ आहेत. यात आणखीनही अनेक प्रकार आहे. हे अगदी जुन्या टाईपचं शटल आहे, मासोळीच्या आकाराचं असतं आणि दोन्हीकडनं निमुळतं आणि मध्ये त्यात असा दोरा भरायला असतो. आता नवीन काही शटल्स आले आहेत ज्यात असं टोक असतं याला, की ज्यांनी आपल्याला पिकॉट असे काढता येतात त्यातून. हे सुद्धा असं स्टोक असलेलं सुंदर शटल आहे. नंतर आणखीन काही नवीन शटल्स आता आलेले आहेत ज्याच्यात मध्यभागी दोरा जो आहे हा भरलेला जागा, तर याच्याऐवजी इथे बॉबिन असते की जी तुम्ही काढून त्याच्यात दोरा मशीननी भरू शकता. तर असे वेगवेगळे शटल्सचे नमुने आपल्याला पाहायला मिळतील आणि यातलं कुठलंही शटल तुम्ही कामासाठी वापरू शकता. हे सहजपणे बाजारात उपलब्ध असतात. याशिवाय आणखीन काही दोरे असतात शटलचे, तर ज्याच्यात आपल्याला 10 नंबर 20 नंबर वगैरे असे दोरे असतात. तर हा 10 नंबरचा दोरा आहे, जसा थोडा जाड असतो हा 10 नंबरचा. नंतर हे 20 नंबरचे दोरे आहेत जे त्याहून थोडे तसेच जाड आहेत आणि 10 पेक्षा थोडे बारीक आहेत, पण त्या मानाने थोडे जाड आहेत. तर हे एक प्रकारचे शटलचे दोरे आहेत. हे सगळे अँकरचे आहेत आणि याहून बारीक जर हवे असतील तर तसे सुद्धा दोरे मिळतात आपल्याला. हे पहा, हे अतिशय बारीक दोरे आहे. हा दोरा अतिशय बारीक आहे. तर अशा वेगवेगळ्या बारीक जाड दोऱ्यांमध्ये आपल्याला हे शटलचं काम करता येतं. आता सुरुवात शटलचं काही करण्यासाठी आपल्याला काय लागतं फक्त, तर हा यापैकी कोणता तरी दोरा, जसा हा अँकरचा 20 नंबर आहे, हा 10 नंबर आहे किंवा 40 नंबर असतो, हा 40 नंबर आहे जो अतिशय बारीक आहे तो. तर अशा तरी कोणत्याही एक दोरा, शटल, कात्री आणि आपल्याला क्रोशाची सुई यासाठी की शटल जर असं असेल साधं तर पिको काढायला किंवा असं जरी असलं तरी बरेचदा पिकोतून दोरा बाहेर काढायला यापेक्षा क्रोशाची सुई जास्त सोयीस्कर होते.
तर अशा इतक्या सुंदर लेसेस बनवण्यासाठी मित्रांनो आपण आता हे शटल शिकूया. तर या शटलसाठी पहिल्यांदा आपण शिकू की या शटलमध्ये दोरा कसा भरायचा. दोरा भरण्याचं अगदी सोपं टेक्निक आहे याच्यात. तर आपल्याला काय करायचं आहे, हा आपण समजा आधी हा दोरा भरू. आपल्याला याचीच लेस करायची आहे कारण तर आपल्याला साधी इथे एक छिद्र आहे याला मध्यभागी, यातून घालून त्याची गाठ मारा दोऱ्याची आणि मग आपल्याला साधा हा गुंडाळायचा आहे यात असा. तर असा फक्त गुंडाळून आपल्याला याच्यात बॉबिन मध्ये भरतो तसा दोरा भरायचा आहे. आता काही नवीन जे शटल्स आहेत ज्यात मध्ये बॉबिन आहे ती काढता येते तर ते फारच सोयीस्कर आहे. बॉबिन काढून आपण त्याच्यात झटकन मशीननी सुद्धा दोरा ओवू शकतो. तर हे दोरा ओढणं झालं मित्रांनो. याच्या पुढच्या भागात आपण पाहू की शटलची गाठ ज्याला डबल स्टिच म्हणतात ती कशी करतात ते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. मला वाटतं तुम्हाला टॅटिंग शिकायला नक्कीच खूप आवडेल आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही सुद्धा माझ्यासोबत शटल शिका आणि याचे छान छान शटलच्या लेसेस तुम्ही बनवू शकता. आपण आता एक एक इथे शिकत जाणार आहे. शटलचे वेगवेगळे टेक्निक्स, शटलची ज्वेलरी, शटलच्या लेसेस वगैरे आपण शिकणार आहे. आता आपण फक्त दोरा कसा भरायचा हे पाहिलं. बॉबिनचं शटल आता माझं नाही आहे, असे असतं तर मी त्यात नक्की तुम्हाला पुढच्या वेळेस नक्की दाखवेन आणि त्यात बॉबिन मी दोरा भरायला सोपं जातं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू मित्रांनो.